तुमची दासीचा दास करून ठेवा. आशीर्वाद द्यावा हाची मज हा कोणी गावात गेलं की हनुमंतरायचं मंदिर हाय. कुणाचं? हनुमंतराव पाटलाचं गावागावात मंदिर आहे का नाही? मारुती पाटलाचं. हा आणि मग त्याच्या प्लॉट मध्ये अतिक्रमण करायची कुणाची हिंमत? बोला काही हिंमत आहे का? किती बी खिटून असू द्या त्याचे पत्र बाजूला सोडून घर बांधणार माणूस कसलं बी असू द्या. नाथ महाराजाची बोली म्हणत नाथ महाराज काय येऊन जन्मला मरकट हो पापिष्ट कोण आहे? येऊन जन्मला मरकट तो सर्व माझी अतिश्रेष्ठ म्हणून ते म्हणावया कनिष्ठ. ऐसा पापिष्ट कोण आहे? असा कोण पापी हनुमंताला कनिष्ठ म्हणायला नाही? मग सर्व माझी अतिश्रेष्ठ कोण? हनुमंत. कशाच्या बळावर? भावाच्या भक्तीवर दास्यत्व निकट हनुमंते पै केले म्हणून देखिले रामचरण. बरोबर वाटायला का? ऐकायला बरोबर वाटायला ना? कांबड झाले माणसं हा खाली येऊ का नाही? पण मला सांगा सेवेच्या बळावर ज्यानं सेवा केली काही बी देव सहन त्याची खरी सेवा त्याच्या भयकाय जीवा. महाराज कुणी बी सांग बहीण पळून गेली, बहीण ज्याची पळून गेली त्याच काय काय नाक गेलं. नाक बहीण गेली नाक गेलं. हा काही नाही महाराज त्यांना पुन्हा माणसात यायचं नाही. आता ही सेवेच्या बाबतीत देव एवढा सेवारुणी ज्यानं बहीण पळून नेली वा संन्यासी होऊन झनी चोरून नेली माझी भगिनी. ज्यानं बहीण पळून नेली हो एका ताटात जीवन कुणी? अर्जुनानं एका ताटात जेवला आणि ह्याची गोड म्हणून बहीण पळवी. ठीक आहे ना महाराज? ना गेलं का नाही? एवढं कुठे येड माणूस असते का ज्यानं बहीण पळून नेली त्याच्या गाडीवर ड्रायव्हर राहत असते? अर्जुनाच्या रथी बहीण पळून नेली माणसं बोक्सायची तयारी ठेवतात का नाही? बोला तयारी ठेवतात का नाही माणसं? कशाची? बोक्सायची. बहीण ज्यानं पळून नेली त्याच्या गाडीवर ह्यो ड्रायव्हर. पण मी काय म्हणतोय ड्रायव्हर किती करावा ना? कीर्तनाला आलो तर कीर्तन करावं. पक्वाद कशाला वाजवाय? कशाला वाजवा? मी कीर्तनाला आलोय तर कीर्तन पक्वाद काय काय महाराज भेटे पुन्हा न्या चालीला पक्वाद कप मर नाही गाडी उभा. कुणी सांगितलं तुला गायन कशाला? मग आता गाडीवर ड्रायव्हर म्हणून राहिला ना ड्रायव्हरच राहा का नाही? मी काय म्हणायला लागलो कळायलंय का नाही? त्याच्या जन्मावर धून बसत असते. अर्जुनाची घोडी आनंदे संकटे बहुत एवढं सहन केलं. कशासाठी? अर्जुनानं सेवा केली होती. सेवेच्या बळावर एवढं सहन केलं. चला काय म्हणणं सेवेच्या बळावर? मला खरंच सांगा एका बाईनं 5 नवरे करणं गोष्ट चांगली? बोला ना आता कदाच खेळ बसल्या चांगली गोष्ट. पण ही पांडवाच्या कुळात एकट्या द्रौपदीनं किती नवरी केली? हा तरी बी द्वारकेचा राणा का? हे असलं ते पहिल्यापासून खऱ्याला न्याय नाही असलं थंड आहे महाराज. लक्षात आलं का बोलणं? पण पांडवाची सेवा तोला मुलाची परी त्या देवाशी आठवण. लक्ष द्यायला लागले का बोलणं? म्हणजे सेवा संप्रदायातलं मापदंड आहे. माप कोण पुण्यांचा होईन सेवक. अशी कोणती पुण्य आहे की यांचा मी सेवक होईल? आता नीट ऐका पूर्वार्ध संपला. यांचा होईन सेवक असं कोणतं पुण्य यांचा सेवक होईल? आता यांचा म्हणजे कुणाचा? याचं उत्तर आपलं उत्तरार्धात आहे जी ही द्वंद्वाधिक. कळलं का? द्वंद्वाधिक ज्यानं दूर केला. आता द्वंद्व शब्दाचा अर्थ काय? द्वंद्व म्हणजे सरळ दोन किंवा द्वंद्व म्हणजे दोन एक एक पासून मोजू
या जगात सुरुवातीला काहीच नव्हतं. पहिले कोठेचे नव्हते काही, समुद्र शून्य तारा नाही, अवघे शून्याची होते पाही कानोबा. तिथं एक निर्माण झालं आणि एकच्या आकड्याचं नाव ब्रह्म. एकच्या आकड्याचं नाव एको देव सर्वभूतेषु मूढः. एकच्या आकड्याचं नाव ब्रह्म आहे. तेव्हा सर्वा घटी राम देहादेही एक, आपुला तो एक, म्हणजे एक मध्ये सुरुवातीला हे सगळं जग, सर्व घटी पूर्ण एक नांदे. हे सुरुवातीला सगळं जग एक होत. काय होतं? एक. म्हणून अजून बी राजकारणी लोक आपल्याला आठवण करून देते. आले ना हे आमदार खासदार मंत्री लोक आणि सभेला उभा राहिले, क्या अरे हम सब एक हैं. इसका मतलब भाईजान किसी न किसी जमाने में हम सब एक थे. कोणत्या ना कोणत्या काळामध्ये तुम्ही आम्ही कसे होतो? बोला की काय होतो? एक होतो. विनाकारण माणसाला अवदासा सुचली. अवदासा शब्द आहे का? अवदासा सुचली आणि दोन मध्ये काय म्हणून बघायला गेलं. आणि दोन म्हणजे द्वंद्व. आता हे द्वंद्व ज्यानं दूर केलं त्याचा सेवक. आता द्वंद्व आहे का? हे द्वंद्व शब्दाचा अर्थ काय? ज्ञानोबराचे शब्द. तुझे जवळ जवळ घडे तव तव संसार भय जोडे, हे आपुलेनी तोंडे देव बोलती वेदे. द्वंद्व शब्दाचा अर्थ संसार. ज्यानं संसार दूर केला आशाचा शिव. संसार असा आहे. संसार एवढं वक्त जगात कुणीच नाही. उलट्या खोपडीचं झाड भगवान बोलून गेले. ऊर्ध्वमूल शाख अश्वत्थम राहुरव्ययम छंदांस्य परनानी यस्तम वेद सवेदविद. हे झाड जी आईशे शिनसाळ झाडे चांगले काय. मृत्यू लोकी सुखाची कहाणी ऐकी जेल कवनाचे श्रवणी इथं मिळत नाही. उलट्या खोपडीचे महाराज. तिकडे बघा आपल्याकडची झाडे त्याच्या मुळ्या कुठे? बोला की राव. आणि शेंडे वर. पण संसार रूपी झाडाच्या मुळ्या वर येतात आणि शेंडे खाली. कुणाला बी 4-6 महिने लागणारा झाले की वाटतं ही झाड मुळा सहित हाणावं. वाटत नाही का? वाटत नाही का? हाणायला बी जातात माणसं हो. पण हे उलट्या खोपडीचे हाणाय जाते शेण मुळ म्हणून. पण ह्याच्यात फुटत ते शेंडे करा ह्याच्या मुळ्यावर येतात. शेंडे तुटणार 2-4 दिवसांनी फुटत येत. असली असली नवरा बायकोचे भांडण. म्हणून शहाणे नवरा बायकोच्या भांडणात पडत नाही. ज्याने नवरा बायकोच्या भांडणात पडायचं नाही. काय का हो? ऐकायला का? माणूस गावातला वजन भांडणं लागले माणसं जमा झाली. गावात त्याचा शब्द कुणी मुळीत नाही. असा माणूस आला 1000 बाऱ्या सांगितलं ना आलाय गाबडे भांडण. काय कशाचे भांडण? कशाचे भांडण? घर वाढला असं वजनात घ्या. कुणाच्या भांडणं? नवरा बायकोचे. असं का? बरोबर ठीक आहे असू. शहाण्यानं नवरा बायकोच्या भांडणात पडायचं नाही. कारण तसला वक्त धन्नाच पण. आणि जर ह्यानं चांगली संसारानं जर बिल काढली असते तर नाथ महाराजाला असं म्हणावंच लागलं नसतं ना. काय? प्रपंची जरी सुख जोडे तरी काशे विद्यगिरीकडे, राज्य टाकून गेले थोडे ते काय वेडे म्हणावे. प्रपंचाचा त्याग करून काही लोक गेले वेडे होते नाही. त्यांना पक्क माहिती संसार बिल काढली. कुठून बी हवा काढणार. कुठून बी. काही गुडघ्यातून गेले ते मनक्यातून गेले. अशी चलते अशी. काय झालं रे? मनका. मनका नाही देवाचा कणका आहे. आलाय का? आडवा सत्याला आडवा पट्टीला आडवा कट्टवी आडवा देवाचा कणका असतो. लई बेकार देवाचा. कुणाच्या बी नादी लागायचं देवाच्या नादी कधीच लागायचं नाही. लक्ष देऊ नाही का? म्हणून लई जणांचं वाटवून झालं महाराज. माझ्याकडे लक्ष द्या. ह्याचला संसार आहे महाराज. बायकोला साडी आणाय गेलो महाराज. साडी आणाय बायकोला. दुकानदार ओळखीचा. बोलत बोलत साडी घेतली बायको संगच. नागपंचमीला बायको संगच. आणि बिल करता करता दुकानदार म्हणला ह्या कोण आहे तुमच्या? अरे मी म्हणलं बायको आहे ना माझी. असं आहे का म्हणला. मागच्या वेळेस कोण होतं? ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद. बाकीचे जेवायला या का आल्याला. आता नाही कळल्यावर काय करावं सांगा. सहज बोलला पण लागले की नाही भांडण. आणि सहज भांडण होणार संसारात. सहज. शर्ट घेतलं विकत मी. शर्ट 2000चं लिलनचं शर्ट. जे होईल ते होईल म्हणून. आणि घर जवळ आलं तसं दुख व्हायला लागलं. बायको काय म्हणते? मला बायको आहे ना ही ध्यानात ठेवा. आणि जवळ जवळ गेलो
बायको म्हणली काय म्हणलं शर्ट केवढ्याला आणलंय मी पहिल्यापासून हुशार आहे म्हणलं 300 एवढ्याला सांगितलं पहिल्यापासून हुशार ना मी बघू द्या इकडे घेतलं मग एवढं चांगलं येते का 300 म्हणलं हो पर्स मधली 300 काढली मला दिली ह्याचं तुम्ही दुसरा आणा हे माझ्या भावाला देते असला संसार नाही बघा लक्षात आलं का नाही लईच बेकार महाराज आता काय करा आणि बाया गरीबाच्या असू द्या श्रीमंताच्या असू द्या नाही तर महाराजाच्या असू द्या बाईचं डोकं एकाच कंपनीत तयार झाले महाराज काही नाही बायाली महाराज काही नाही महाराज अहो एक जण बायकोला घेतलं धबधबा बघायला गेला काय बघा धबधबा बघायला गेला ही पाणी पडायलेलं ते असं सुंदर वातावरण ती पाणी ती गारवान ती वातावरण गोडन बायकोच्या अंगावर हात टाकलेला खांद्यावरण म्हणला कसं वाटायले तुला म्हणली मग इथं धुन असतं तर खळखळा कुठं डोकं लावती आणि काही सांगताच येत नाही चांगलं जमा नाही जरा करू तरी काय सांगा आता बरोबर आहे का नाही लय अवघड आहे काल पोळ्याच्या दिवशी बैल पोळा नव्हता का 26 तारखेला मै बायकोंनी आपलं रस्त्याने चालूत मोटरसायकल हो सजविलेले बैल आमच्या बायकोन बघितलं मला म्हणते काय आज म्हणलं पोळा काय असतं म्हणलं बैलाचा सण माय म्हणली बैलाली सण असतोय म्हशीली सण नसतो का ते गरज आहे मी भूत नादी लागत नाही माझ्या म्हणलं मग म्हशीचा सण बैलाचा सण पोळा आणि म्हशीचा सण संक्रांत नसलं कळलं तर मला एक दुरी आणून द्या मी फाशी घेतो इथं काय करू तिच्या डोक्यात म्हणली मग बायाचा सण असतो ना म्हशीचा असतो होय तिच्या डोक्यात ह्याचा अपमान करायचा माझा तिचा अपमान झाला ना म्हैस म्हणल्यावर जरा पुढे गेलो तर गाढवं दिसले गाढवं बघितले की माई बायको मला म्हणते तुमचा पाहुणा किती इज्जत म्हणजे तुमचा पाहुणा म्हणलं राम राम सासरे बुवा राम राम आता हे बी नसलं कळलं तर तुम्ही फाशा घ्या मी घेत नाही का मी कवर घेऊ सांगा संसार एवढं वाईट जगात हस जा मोकळ्या मान कवा चक्की चमकन मरावं लागल सांगताय गप्पून चमकल कोण हसत नाही नुसती असं छक्का द्या वाटतं कोणा खाली मोकळं राजा जाची गोड वाचून जाते मरून एखादी बघावा तरी फ्रेश बस माणसानं कीर्तनात असं गुलाबाच्या फुलाचं मला एक मिनिट सांगा फोटोग्राफर आता हे माऊली आमचा अत्यंत जिव्हाळ्यात काळजातला स्वरगुंजन नावाचं युट्यूब चॅनल आहे त्यांचं